नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर। आज बघणार आहोत सगळ्यात सोपी अशी गवारीची भाजी, जी बनवायला फार कमी वेळ लागतो। सर्वप्रथम आता गवारी पण कशी कट करायची ते पाहून घेऊयात। गवारी अशी एकत्र करून त्याचे पुढचा जो भाग आहे तो कट करत आपल्याला त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि मागचा शेंडाही आपल्याला बाजूला करायचा आहे। शक्यतो ही साधी गवार असल्यामुळे आपण कापून घेत आहोत, पण जर गावरान गवार असेल तर मात्र आपल्याला ती व्यवस्थित हातानेच मोडून घ्यावी लागते आणि त्याच्या शिराही काढाव्या लागतात। पण ही साधी गवार असल्यामुळे आपण ही चिरून घेतली तरी चालू शकते। तर या पद्धतीने आपण ही गवार सगळी चिरून घ्यायची आहे मीडियम साईजमध्ये। आता इथं गरम पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत। जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे। एक मध्यम आकाराचा कांदा इथे टाकलेला आहे मी। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे। 4-5 पाकळ्या मी इथे लसणाच्या कुटलेल्या टाकलेल्या आहेत। लसणामुळे मस्त चव येते भाजीला आपल्या, त्यामुळे शक्यतो लसूण हा टाकावाच। त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे चिरून टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे गवारीची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता इथे आपण टाकत आहोत। आता ही जी गवारीची भाजी आहे ती आपल्याला व्यवस्थित सगळी भाजून घ्यायची आहे। त्यासाठी आता इथे आपण थोडंसं मीठ टाकत आहोत, जेणेकरून भाजी आपली व्यवस्थित भाजली जाते आणि करपत नाही, कारण मिठामुळे पाणी सुटतं आणि भाजायला व्यवस्थित मदत होते। गवार आता व्यवस्थित भाजून झालेली आहे। त्यानंतर इथे आता आपण अर्धा चमचा कांदा लसूण चटणी टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर आपण इथे टाकलेली आहे आणि आता हे व्यवस्थित भाजून आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। मसाला व्यवस्थित तेलात भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण गवार बुडेल इतपत पाणी टाकत आहोत, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजून निघेल। त्यासाठी इथे पूर्ण भाजी बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आता आपण ही झाकण लावून 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊयात व्यवस्थित। 10 मिनिटांनंतर आपण इथे बघतोय की भाजीतलं बरचसं पाणी आता कमी झालेलं आहे, त्यामुळे आता आपण इथे अर्धा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण इथे आता टाकत आहोत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि थोडंसं कूट शिजण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे। 5 मिनिटांनी आपण उघडून बघितलं तर यातलं पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे आणि भाजीला एक व्यवस्थित कन्सिस्टन्सी आलेली आहे। आता ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे। तर इतकी सोपी अशी ही गवारीची भाजी आहे। जी लोक पहिल्यांदाच गवारीची भाजी करत आहेत त्यांच्यासाठी ही खूप सोपी रेसिपी आहे। सकाळच्या टिफिनसाठी तर एकदम सोपी आहे। नक्की करून पहा ही भाजी आणि कशी झाली तुमची भाजी मला कमेंट करून सांगा। चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवनवीन चवी घेत रहा आणि पदार्थ बनवत रहा। पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।